मालवण तडका। आज मी तुम्हाला चटणीची रेसिपी दाखवणार आहे, कैरीची चटणी। चटणीसाठी लागणारे साहित्य असे, मी 1 कप नारळाचे तुकडे घेतले, ओल्या नारळाचे तुकडे। हे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता किंवा नारळ खाऊन घेऊ शकता। अर्धा कप कैरीचे तुकडे आहेत, जे मी सोलून घेतलेले कैरी आणि त्याचे तुकडे केले। कोथिंबीर आहे अर्धा कप। 2-3 पानं मी पुदिन्याची घेतली, 4-5 पाकळ्या लसूण आहे आणि 2 हिरवी मिरची आहे। हिरवी मिरची तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घेऊ शकता। आणि हे चवीपुरतं मीठ आणि साखर आहे। आणि हे मी वरतून फोडणी देण्यासाठी मोहरी आणि हिंग घेतले। आता मोहरी आणि हिंग सोडून बाकी सर्व साहित्य मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे। आता हे मिक्सरमध्ये मी नारळाचे तुकडे टाकते, कैरी घेते, कोथिंबीर, मिरच्या, लसूण, पुदिन्याची पानं, मीठ आणि साखर। आता हे मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे। आता ही आपली मिक्सरमध्ये वाटून झाली आहे चटणी। तुम्हाला पाहिजे तेवढी पातळ किंवा घट्ट पाणी मिक्स करून तुम्ही ठेवू शकता ती। आणि आता ही मी बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि त्याला हिंग आणि मोहरीची वरतून फोडणी घालणार आहे। आता मी ह्या चटणीला वरतून मोहरी आणि हिंगाची फोडणी टाकते। तुम्ही बघू शकता ही आपली कैरीची चटणी रेडी झालेली आहे। खूप छान आणि डिलिशियस दिसते। रेसिपी बघितल्याबद्दल थँक्स। रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।